कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणामध्ये आज 23 जून सकाळपासूनच पुन्हा एकदा पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार सरी कोसळल्यात. अरबी समुद्र किनारपट्टी भागात मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यानं अतिवृष्टीस पोषक ढगांची निर्मिती झाली आहे. दरम्यान रत्नागिरी शहरातील मधला पघरवटार येथे चुकीच्या आणि कथित अवैध खोदकामामुळे मोठी आज दुर्घटना घडली. या घटनेमध्ये सुमारे 70 ते 80 फूट लांबीची संरक्षक भिंत कोसळून रस्त्याचा मोठा भाग खचलाय. आज 23 जून सकाळी ही घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संरक्षक भिंतीला लागूनच खोदकाम सुरू होतं. याच खोदकामामुळे भिंतीचा आधार कमकुवत झाल्यानं भिंत कोसळली आणि त्यासोबतच रस्ताही खचलाय. रस्ता खचल्यानं परिसरातील एक आंब्याचं झाड देखील कोसळलंय. या घटनेमुळे मधला पघरवटार परिसरातील 7 ते 8 घरांना धोका निर्माण झालेला असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सोबतच पघरवटार इथून रत्नागिरी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जाणारा मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नगरसेवक निमेश नायर यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. प्रशासनाकडून पुढील सुरक्षात्मक उपाययोजना आणि नुकसानीचे पंचनामे सुरू असल्याची माहिती देखील समोर येते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र परिसरातील नागरिकांची अवैध खोदकामाविरोधात कारवाईची आता मागणी होऊ लागली आहे. गेल्या 24 तासात रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी 46 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील सर्वाधिक पाऊस रत्नागिरी तालुक्यात झालेला असून येथे 91 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. हवामानातील या बदलामुळे पुढील काही तासात कोकण किनारपट्टीवरील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी.